उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। वाफे वैभववाडी नगरपंचायतीची सर्वसाधारण सभा आज झाली। विरोधकांनी सभा अध्यक्षांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यावर मात करून सभा सुरळीत पार पाडल्यानंतर नगराध्यक्षा नेहा माइंडकर काय म्हणाल्या पाहूयात। खरं तर निमंत्रित नायिकांना असा काही मुद्दा नव्हताच। आमची हे अशी होती की जेव्हा आम्हाला आवश्यक असेल, जेव्हा आमच्या काही मतं मांडायची असतील तेव्हा त्या आवश्यकतेनुसार आम्हाला पत्रकारांना बोलवत। विरोधक आम्हाला अशा ह्याने विरोध करतात की तुम्ही मुद्दामून पत्रकारांना बोलवत नाही, असा काही मुद्दा नाही आहे। खरं तर म्हणजे असा मुद्दा आहे की आम्हाला जेव्हा आवश्यक वाटेल त्या वेळेस आम्ही पत्रकारांना बोलू। आम्हाला जी माहिती त्यांच्यापर्यंत पोचवायची आहे ती आम्ही प्रेस नोटने पण पोचवत असतो आणि ती तुमच्या सगळ्यांपर्यंत पोचत असते। खरं तर आजची सभा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली। अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा केली गेली, अनेक महत्त्वाचे ठराव घेतले गेले। विरोधकांनी त्याच्यावर त्यांची मतं मांडली। ज्या ठरावांमध्ये विरोध होता त्यांनी त्यांचा विरोध दर्शवला आणि आमचे अनेक विजन आहेत वैभववाडीच्या विकासासाठी, त्या अनेक मुद्द्यांवर चर्चा केली। वैभववाडीसाठी अनेक विजन आहेत आमचे, त्यामध्ये प्रामुख्याने वैभववाडी शहरात एखादं आमचं गार्डन, स्वतःची नगरपंचायतीची इमारत असावी, असे पुढचे आमचे विजन आहेत। त्याबद्दल चर्चा झाली आणि अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात आजची सभा पार पडली। मॅडम, आजच्या या सभेत आम्ही उपस्थित होतो। आजच्या सभेत एक विषय उपस्थित केला होता की जे आपल्या शहरात जी गटार आहेत त्यात सांडपाणी सोडलं जात आहे, त्याबाबत आपण काय प्रशासन म्हणून आणि नगरपंचायत म्हणून निर्णय घेणार आहात? सांडपाण्यात खरं तर गटारं ही पावसाच्या पाण्याच्या निचरासाठी असतात, तरी पण काही ठिकाणी त्याच्यामध्ये सांडपाणी सोडलं गेलं आहे, त्याच्या सगळ्यांवर आम्ही कारवाई केली आहे, त्यांना नोटिसा दिल्या आहेत। काही ठिकाणी आम्ही सील केले आहेत, जे कॉम्प्लेक्स मोठे आहेत ते सील करून त्यांच्यावर कडक ती कारवाई केलेली आहे आणि त्याची प्रोसेस अजूनही चालू आहे। ओके। आणि दुसरा एक मुद्दा ह्या मीटिंगमध्ये उपस्थित झालेला होता तो की जे आपल्या शहरात जे डोंगर आहेत ते पोखरून कुठेतरी बिल्डर डेव्हलपमेंट करत आहेत, अशा बिल्डरांवर काय कारवाई करणार आहात का? आपले विरोधी नगरसेवक रणजित तावडे यांनी तो प्रश्न उपस्थित केला होता। नक्कीच तो मुद्दा खरं तर बरोबर आहे त्यांचा, त्या संबंधित ते खरं तर तो विभाग आमच्याकडे नाही, पण ज्या काही आम्ही गोष्टी करू शकतो त्यांना सूचना देऊ शकतो, त्या सगळ्या प्रक्रिया आम्ही करणार आहोत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।